आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला। ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत असेलच। आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपली राज्यघटनाही अंमलात आली, म्हणजेच भारत देश प्रजासत्ताक झाला। याच राज्यघटनेनुसार आजही आपलं सरकार, आपली राज्यव्यवस्था आणि एकूणच देशाचा राज्यकारभार चालतो। पण भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 रोजी। तेव्हापासून 26 जानेवारी 1950 पर्यंत आपला देश चालतो कसा, आपल्यातल्या बऱ्याच लोकांना यातलं काहीच माहीत नसेल, कारण तेव्हा काहींचा जन्मसुद्धा झाला नव्हता। तब्बल 2 वर्ष 5 महिने आणि 11 दिवस भारतानं नेमकं काय केलं, काय नेमकी परिस्थिती होती, आपल्याला जाणून घ्यायचंय। चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघूयात। 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तरी देश चालवण्यासाठीची घटना अजून तयार नव्हती, तशी सिस्टीम तयार नव्हती। मग यावर घटना समिती तयार करण्यात आली। यामध्ये अनेक तज्ज्ञ मंडळी सहभागी होते। 9 डिसेंबर 1946 पासून घटना समितीच्या बैठका सुरू झाल्या होत्या। 141 दिवसांच्या परिश्रमानंतर घटना समितीनं पहिला मसुदा तयार केला। तो दिवस होता 3 नोव्हेंबर 1947। पण हा काही अंतिम मसुदा नव्हता। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पुढच्या 2.5 वर्षात घटना समितीची एकूण 12 सत्र पार पडली। घटनेतला प्रत्येक शब्द तोलून आणि मापून परिपूर्ण विचार करूनच लिहिण्यात आला। 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली, म्हणून तो दिवस संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो। आणि 26 जानेवारी 1950ला ती देशात अंमलात आणली गेली। तेव्हापासून आपण आजपर्यंत आपण एक प्रजासत्ताक आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून ओळखले जाऊ लागलो। ज्या देशात घटनात्मक प्रमुखांची नियुक्ती निवडणुकीत होते तो देश प्रजासत्ताक असतो। जो देश स्वतःला चालवतो आणि बाहेरच्या शक्तींवर अवलंबून नसतो त्याला सार्वभौम म्हणतात। ब्रिटनमध्ये लोकशाही आहे, पण ते प्रजासत्ताक नाहीत, कारण त्या देशाची घटनात्मक प्रमुख ही राणी असते। 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री दिलेल्या भाषणात पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की नियतीशी आम्ही करार केला होता, त्या करारानुसारच आजची आम्ही स्वातंत्र्याची पहाट पाहतोय। ब्रिटिशांनी जाता जाता सगळ्या पक्षांना सरकारकडे सत्ता सुपूर्द करून दिली। काँग्रेसचे पंडित नेहरू हे त्या सरकारचे त्यावेळचे नेते होते, पण त्यांच्या कॅबिनेटमध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे, पक्षांचे आणि सामाजिक पार्श्वभूमीचे नेते होते। त्यांच्या समन्वयानं देशाचा कारभार पाहिला तर साधारण 2.5 वर्ष चालला। नंतर अर्थातच 1951 साली पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि पक्षांमधले मतभेद, त्यांच्यातला विरोध स्पष्ट झाला। इंग्रज गेले तरी भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून इथंच थांबले। त्यानंतर जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान बनले। नंतर 21 जानेवारी 1948 रोजी सी राजगोपालाचारी म्हणजेच राजाजी हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल झाले। पण 1950 मध्ये राज्यघटना तयार झाल्यावर गव्हर्नर जनरल हे पदच रद्द करण्यात आलं आणि त्यानंतर राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख असतील असं जाहीर करण्यात आलं। त्यानुसार राजेंद्र प्रसाद यांची देशाची पहिली राष्ट्रपती म्हणून निवडणूक करण्यात आली। पण त्याचबरोबर दरम्यानच्या काळात आणखी एक आव्हान होतं, पाकिस्तानमधून येणाऱ्या निर्वासितांचं पुनर्वसन करणं, जवळजवळ 550 स्वायत्त संस्थांना भारतात सामील करून घेणं। यापैकी बहुतेक सर्व संस्थानांनी भारतात विलीन होण्याची तयारी दाखवली होती, पण हैदराबाद, जुनागड आणि काश्मीरनं नकार दिला होता। तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रयत्नानंतर तिन्ही संस्थानं भारतात विलीन करून घेण्यात आली। हैदराबादच्या स्वातंत्र्यासाठी तर भारताला लष्कर पाठवावं लागलं होतं आणि हा इतिहास ज्ञात आहे। या काळात आर्थिक परिस्थिती देखील बिकट होती। इतिहासकार बिपन चंद्रा यांच्या इंडिया आफ्टर इंडिपेंडन्समध्ये असं सांगण्यात येतं की इंग्रजांच्या 200 वर्षाच्या कारभारात भारताची अर्थव्यवस्था विदारक झाली होती। देशात गरिबी होती, निरक्षरता होती, शेती अत्यंत वाईट पद्धतीनं आणि वाईट परिस्थितीत होती। हे सर्व काही सुस्थितीत आणण्याचं आव्हान स्वतंत्र भारताच्या शासकांपुढे होतं। उदाहरण घ्यायचं झालं तर 1938 ते 1939 साली फक्त 11% शेतजमिनीवर चांगली बियाणं वापरात होती। स्वातंत्र्याच्या वेळी देशाच्या अर्थव्यवस्थेत एकूण कारखान्यांमधल्या उत्पादनांचं योगदान फक्त 7.5% होतं आणि देशातली जवळजवळ 90% यंत्र आयात केली होती, असं बिपिन चंद्र त्यांच्या पुस्तकात म्हणतात। 1947 मध्ये आर्थिक कार्यक्रम समिती स्थापित करण्यात आली होती। पंडित नेहरू त्या समितीचे अध्यक्ष होते। भारताच्या आर्थिक प्रगतीची दिशा काय असावी याचं धोरण या समितीनं ठरवलं होतं।
भारतातील उद्योगधंद्यांपैकी 75% उद्योग हे भारतीयांच्या मालकीचे होते. स्वतंत्र होण्याआधीपासूनच भारतीय उद्योजक युरोपियन व्यापाऱ्यांच्या स्पर्धेत होते. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर बिर्ला, टाटा, सिंघानिया, दालमिया आणि जैन यांचे उद्योग अधिक बळकट झाले आणि त्यांनी भारताच्या प्रगतीमध्ये मोठा वाटा उचलला. मार्च 1950 मध्ये नियोजन समितीची स्थापना झाली. 1951ला पंचवार्षिक योजना सुरू झाली आणि त्याची पायाभरणी 1947 ते 1950 या काळात झाली असं आपण म्हणू शकतो. भारतात अनेक जाती आणि धर्माचे तसंच वेगवेगळ्या संस्कृतीचे वर्गाचे लोक एकत्र राहतात. भारतीय लोकशाहीमुळेच वेगवेगळ्या गटांना संसदेत प्रतिनिधित्व मिळालंय. भारतीय लोकशाही बळकट करण्याचं श्रेय हे भारतीय स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेच्या निर्मितीच्या प्रक्रियेलाच द्यावं लागेल. भारतीय संविधान हे अनेक लोकांच्या परिश्रमातून, अभ्यासातून आणि संशोधनातून निर्माण झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे म्हणजेच घटनेच्या मसुदा समितीचे प्रमुख होते. भारतीय संविधानाचं स्वरूप, त्याची चौकट आणि वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञाकडून मिळणारी माहिती, त्यांच्या सूचना ध्यानात घेऊन या राज्यघटनेत कक्ष आणता येईल याचा विचार बाबासाहेबांनी केला आणि राज्यघटना बनवण्यासाठी बाबासाहेबांनी जो वाटा उचलला ती जबाबदारी पूर्ण केली. म्हणूनच त्यांना घटनेचे शिल्पकार म्हटले जाते आणि अशा तऱ्हेनं आपण एक प्रजासत्ताक आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून ओळखले जाऊ लागले. आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.